कायच माता कळना नवरातीचा रे पणा नवरातीचं खऱ्या दिसानी झालो बाप्पा तुझं बाप्पा मेला रे एक मुली जाते असं म्हणे आणि बाप्पा एअरपोर्ट पेन्शन मिळाले घेतो का जाणा बरे करा तो मरे मागेलो कॉलेजीतलो फ्रेंड रे टांगेला रे मागेल रे जमता रे कॉलेजी मगन आशिल्ली आणि बाप्पाकडे कशी नावां लगीन जाल्ली आणि हांव वगैरे जावन हांव जाता तुला मुगे शकलो नाही गे माझं तरी तू सांगता म्हणजे मुग्यासाठी करते म्हणून आणि हे जात किती काय पिऊनात रे गेल्या सगळे सेटिंग करून देऊन ना ही पण तू गेली बघते आता आई सवनी माका वर्षा 12 पासून चालता सवनी टीव्ही करता done.